फ्रेंड्स, मी गौरी तुमचे सगळ्यांचं स्वागत करते आपल्या गौरी डिश या चॅनलवरती। आणि आज आपण बघूया महाराष्ट्राची फेवरेट डिश म्हणजेच पुरणपोळी। तर पुरणपोळी जर तुमची कडक होत असेल साखर वापरल्याने तर मस्त लुसलुशीत मऊ आणि खमंग पुरणपोळी कशी बनवायची त्याबद्दल हा व्हिडिओ आहे। त्यासोबतच मस्त तरीची कटाची आमटी किंवा सार आणि खमंग भजी। तर सर्व मेनू पुरणपोळीचा झटपट आणि मस्त चविष्ट कसा बनवायचा याबद्दल व्हिडिओ बनवलेला आहे। नक्की शेवटपर्यंत बघा। आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। चला तर मग सुरू करूया। तर मी हरभऱ्याची अर्धा किलो डाळ घेतलेली आहे। कुकरमध्ये 4-5 शिट्ट्या करून मस्त डाळ शिजलेली सुद्धा आहे आपली, तुम्ही बघू शकता। आणि इथे थोडीशी बाजूला आमटी किंवा सार करण्यासाठी मी थोडीशी डाळ बाजूला काढून ठेवलेली आहे। आमच्या पद्धतीची आमटी दाखवणार आहे कशी बनवायची ते। हे येळणी आहे म्हणजेच डाळीमध्ये निघलेलं पाणी आहे। तर अर्धा किलो डाळीसाठी मी पावशर गूळ आणि पावशर साखर घेतलेली आहे। तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या, कमी जास्त प्रमाण करू शकता। कढईमध्ये तूप टाकलेलं आहे म्हणजे आपलं पुरण खाली लागणार नाही। तर आधी डाळ वाटून न घेता मी डाळीमध्ये साखर आणि गूळ टाकून चांगलं परतून घेणार आहे। तर मी शिजलेली डाळ कढईमध्ये टाकून घेतलेली आहे आणि सोबतच साखर आणि गूळ सुद्धा टाकून घेत आहे। अर्धा गूळ अर्धी साखर याप्रमाणे टाकायचं म्हणजे पुरण आपलं एकदम छान मऊ होतं। गुळामुळे पुरण छान मऊ होतं आणि साखरेने त्याला गोडपणा पण येतो। तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर कमी जास्त करा किंवा गुळाचं सुद्धा प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता। आणि हे बघा, जसं जसं ते विरघळतं त्याप्रमाणे पुरण पातळ होतं आणि थोड्याच वेळामध्ये परतून झाल्यावरती असं घट्टपणा सुद्धा त्याला येतो। हे बघा, मस्त पुरण आपलं घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता। हे बघा, खाली तूप टाकायचं कढईमध्ये म्हणजे ते अजिबात चिटकत नाही कढईला। आणि चाळणीच्या साहाय्याने हे बघा मस्त मी पुरण काढून घेत आहे, चाळणीतून बारीक करून घेत आहे। तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकता। आणि हे बघा, मस्त मऊशीर एकदम छान असं मोकळं पुरण तयार होतं आपलं गूळ आणि साखरेमुळे। जर आपण फक्त साखरेचा वापर केला तर पुरण कडक होतं, त्यामुळे दोघांचं अर्ध प्रमाण घ्यायचं म्हणजे खूप छान चव येते। आणि सर्व पुरण माझं काढून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती मोकळं सळसळीत पुरण तयार झालेलं आहे। म्हणजे पोळीमध्ये पुरण असं एकदम छान मोकळं होतं, अजिबात चिटकत नाही पोळीला, तुम्ही बघू शकता। हे बघा, आणि आता यामध्ये मी वेलची पूड आणि बडीशोप हे मिक्सरमध्ये फिरून चाळणीमध्ये त्याला चांगलं चाळून घेतलेलं आहे आणि ते आता मी पुरणामध्ये मिक्स करत आहे। यामध्ये तुम्ही जायफळसुद्धा किसून टाकू शकता। पुरणासाठी कणिक ही छान मऊशीर आणि थोडीशी पातळ भिजवायची, यामुळे पोळी खूप छान होते। आणि हे बघा, कणिक एकदम छोट्या आकाराचं घ्यायचं आणि त्याच्या दुपटीने पुरणाचा गोळा घ्यायचा आणि याप्रमाणे गोल करून ती उघडी साईड चांगली बंद करायची म्हणजे आपली पोळी फुटणार नाही। आणि हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची काठाने, खूप जास्त प्रेस करायचं नाही, हलक्या हाताने लाटायची म्हणजे पोळी फुटणार नाही। आणि हे बघा, वरून मस्त तूप लावायचं पोळीला। कणिक एकदम लिंबाच्या आकाराचं घ्यायचं आणि त्यापेक्षा दुप्पट असा पुरणाचा गोळा घ्यायचा आणि तुम्ही बघू शकता पोळी किती छान फुगलेली आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत झालेली आहे।
हे बघा मस्त छान खमंग पुरणपोळी आपली तयार झालेली आहे। तर चला आता आपण बघूया कटाची आमटी कशी बनवायची ते आणि बघूया त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते। तर मसाल्यांमध्ये घेतलेलं आहे खोबरं, कोथिंबीर, धने, चवीनुसार मिरच्या, अद्रक, लसूण आणि जी डाळ शिजून घेतलेली आहे ती डाळ, मीठ चवीनुसार आणि गॅसवरती कांदे भाजून घेतलेले आहे आणि येळणी जे डाळीमध्ये निघलेलं आहे ते सर्व मसाला तव्यावरती थोडं थोडं तेल टाकून चांगल्या प्रकारे भाजून घेतलेला आहे आणि पाणी घालून सर्व आपण आता बारीक वाटण करून घेऊया। हे बघा पाणी घालून सर्व वाटण करून घेतलेलं आहे। मिक्सरमधून बारीक पेस्ट करायची आहे सगळ्याच मसाल्याची। आणि आता आपण फोडणीमध्ये बघूया, जिरे मोहरी टाकलेले आहे, तेल गरम झालेलं आहे। कढीपत्ता असल्यास नक्की टाका, माझ्याकडे नसल्यामुळे मी टाकलेलं नाही आहे। छान चव येते कढीपत्त्याने सुद्धा। आणि यामध्ये आता हळद टाकूया, अद्रक लसूण पेस्ट, गरम मसाले टाकायचे आहे, त्यामध्ये लाल तिखट, किचन किंग मसाला, अंबारी मसाला किंवा कांदा लसूण मसाला जो तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता। आपल्या चवीनुसार टाकायचं, किती तिखटपणा पाहिजे त्यानुसार। आणि सर्वप्रथम कांदा आणि मिरची, धना जे बारीक केलेलं आहे ते टाकायचं चांगलं मसाल्यांमध्ये। त्याला आधी परतून घ्यायचं, खोबरं वगैरे। डाळीचं जे वाटण आहे ते शेवटी टाकायचं आहे। अगोदर हे कांद्याचं जे आहे वाटण ते तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं मसाल्यांमध्ये। आणि आता टाकूया वाटलेली डाळ। तर मी ही कटाची आमटी 7 ते 8 मेंबरसाठी दाखवत आहे, त्यामुळे मी याची क्वांटिटी जास्त घेतलेली आहे, डाळीची वगैरे आणि मसाल्याची सुद्धा। तुम्ही जर कमी मेंबरसाठी बनवत असाल तर एकदम थोडीशी डाळ किंवा फक्त जे येळणी निघलेलं असतं त्यामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता। येळणी सुद्धा मी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे जी डाळीमध्ये निघलेलं पाणी आहे त्याला येळणी म्हणतात, तर ते सुद्धा मी टाकून घेतलेलं आहे आता। आणि तुम्हाला किती कन्सिस्टन्सी पाहिजे त्यानुसार पाणी ॲडजस्ट करायचं। पाणी गरम टाकायचं म्हणजे छान तरी येते। आणि हे बघा मला हवं तेवढं मी यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे। आणि आता आपण त्याला चांगल्या प्रकारे उकळी येऊ देऊया कमी गॅसवरती। हे बघा मस्त आमटीला उकळी आलेली आहे आणि यामध्ये आपण टाकूया आता मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर। हे बघा छान उकळी आलेली आहे, गॅस बंद करूया आणि तुम्ही बघू शकता मस्त छान लालसर तर्री आलेली आहे कटाच्या आमटीला। तर नक्की करून बघा, याप्रमाणे खूप छान लागते चवीला। हरभऱ्याची डाळ वापरलेली आहे पुरणातली। तर हे बघा मस्त छान तर्रीवाली आमटी किंवा सार आपला तयार झालेला आहे। आता बघूया आपण आता मस्त खमंग भजी कशी बनवायची ती। तर त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चवीनुसार मीठ, मिरची, जिरे आणि अद्रक लसूण घेतलेला आहे। आणि इथे खूप सारा कांदा कापून घेतलेला आहे, मोठ्या आकाराचे 5 ते 7 कांदे आणि काही मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहेत। तर चवीनुसार मिरच्या टाकायच्या आहे। आणि हे बघा भजी म्हटलं की कांद्याचं प्रमाण जास्त घ्यायचं आणि पीठ कमी घ्यायचं, म्हणजे भजी खूप छान होतात। तर आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया पाणी घालून मसाला। तर हे बघा मी काही मिरच्यांचं वाटण केलेलं आहे आणि काही कट करून टाकलेले आहेत। आणि यामध्ये टाकूया आपण आता पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आपण यामध्ये टाकूया आणि छान असं मिक्स करून घेऊया। यामध्ये बसल तेवढंच पीठ आपण टाकायचं आहे। हे बघा खूप छान होता आणि जी बारीक कट केलेली मिरची आहे त्यामुळे खूप छान टेस्ट येते भज्यांना। पण त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या, म्हणजे तुम्हाला किती तिखट पाहिजे किती नाही त्यानुसार। आणि सर्व चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। हे बघा यामध्ये थोडीशी हळद टाकूया, त्यानंतर हातावरती प्रेस करून ओवा घ्यायचा आहे, तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे। ओव्याने सुद्धा खूप छान चव येते। आणि आता खूप सारी कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली आणि सर्व छान एकत्र करून घ्यायचं आहे।
नंतर यामध्ये मी चिमूटभर अगदी थोडासा सोडा टाकलेला आहे आणि तो सुद्धा चांगला मिक्स करून घेऊया भजीमध्ये, भज्यांचे जे पीठ आहे त्यामध्ये। आणि आता कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, तर सर्व अगोदर तळण काढून घ्यायचं, म्हणजे पापड कुरडई जे आहे ते भजी काढण्याच्या अगोदर काढून घ्यायचं कधी पण। तर मी आता थोडेसे पापड आणि कुरडई काढून घेत आहे। पापडाचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की बघू शकता कसे बनवायचे ते। उडीद आणि मुगाचे मिक्स पापड। आणि हे बघा कुरडई सुद्धा काढून घेत आहे। भजे काढण्याच्या अगोदर कुरडई पापड पापड्या जे आपल्याला तळण हवं आहे ते काढून घ्यायचं आणि नंतर भजी काढायची। चला मग आता बघूया आपण भजी। तर याप्रमाणे मी सर्व भजी छान प्रकारे छोट्या छोट्या आकाराचे टाकून घेत आहे। भजी करताना कांद्याचं प्रमाण कधी पण जास्त घ्यायचं आणि तो पीठ कमी प्रमाणात घ्यायचं, म्हणजे भज्यांना खूप छान चव येते आणि कांद्यामुळे भजी छान नरम सुद्धा होतात। तुम्ही बघू शकता। आणि आता आपण त्यांना पलटून घेऊया। आणि हे बघा इथं सर्व भजी मस्त तयार झालेली आहे आणि आतून अजिबात कच्ची वगैरे नाही आहे। तुम्ही बघू शकता छान असे मऊ लुसलुशीत झालेले आहे आणि आपला सर्वच पुरणपोळीचा स्वयंपाक मस्त तयार झालेला आहे। कटाची आमटी, वरण भात, कुरडई पापड, त्यानंतर मस्त लुसलुशीत अशी पुरणपोळी, सोबतीला खमंग भजी आणि दुधाचं गुळणी। हे दूधच आहे, पाणी घालून वगैरे गुळणी बनवलेलं नाही आहे, यामध्येच तूप टाकलेलं आहे। तर नक्की करून बघा। याप्रमाणे पुरणपोळीतलं पुरण आणि टम्म फुगलेली मस्त पुरणपोळी, त्यासोबतच तर्रीवाली कटाची आमटी आणि सोबतीला खमंग बारीक कट करून केलेली मिरच्यांची भजी। तर नक्की करून बघा पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद। भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।